आपले जसे बाहेर कामं चालू असतात तसे मम्मीचंही काही ना काही इकडे रेसिपी रिलेटेड काम चालू असतं. आज ही रेसिपी बघूनच तुम्हाला समजेल की इकडे पुरणपोळी बनते बरोबर. पण मला एक प्रश्न आहे की मला वाटतं 5-7 दिवस अगोदर पण तू पुरणपोळ्या बनवल्या होत्या. पाव किलोच्या बनवल्या होत्या का अर्धा किलोच्या? पाव किलोचे हा, किती झाले असतील ते? अर्धा किलोचे बनवते. मग तेच बोललो मी, अर्धा किलोचे किती झाल्या होत्या त्या? तरी झाले 10-12 होतात. 10-12. मग ते कुठे गेल्या? ते भाईला, तू भाईसाठीच बनवले होते ना? भाईसाठी बनवले, पण भाई नाही खाल्ली. भाई खाणारी भरपूर माणसं आहेत ना. मग आपण काजलच्या घरी गेलो ना, हा मग तिकडे काजलकडे नेलेले 3-4 काहीतरी नेले होते. हा, मग ते हे कोणासाठी बनवते आता? हे आता परत भाईसाठी, भाईला खाल्लेली तलप नाही गेली आहे, हा, अजून खायला वाटलंय ते. आमच्या घरी मी तुम्हाला सांगू, मी किती पुरणपोळी खातो मम्मी? तू पुऱ्या पोळ्या खातच नाही. हा, मी का ना खाते, गोड गोड वाटतं मला जास्त गोड गोड आवडत नाही. हा. आणि मी खात नाही, मला चालत नाही. हा, तिसरा म्हणजे सांगायचं झालं की पप्पाला आणि भाईला खूप आवडायचे पुरणपोळ्या. आवडायचे, मी करून ठेवायची ना. तसेच आमच्या घरी जर कोण जास्त खात असेल पुरणपोळ्या तर भाई, माझे पप्पा आणि आता काजल. आता काजल ताई खायची का? ताई पण पोळ्या खायची. ताई पण म्हणजे चौघजण खूप खायचे. मम्मी आणि मी एवढं काय खात नाही. हा. मी तर गोड जास्त काय खातच नाही. नाही. तर इकडे बघा पुरणपोळ्या हे आता परत परत बनतात. भाईसाठी अर्धा किलो बनवून ठेवते आहे. म्हणजे हे बघा, हे आवडीने बनवलं जातं, हे काय कंपल्शन टाकलेलं नाहीये. आणि हे नाही केलं तरी चालतं, केलं तरी चालतं बरोबर. नाही, पण पण मी त्यांना करते. त्यांना कसं पाहिजे ना खायला, आणि कसं त्यांना बाहेरचे आम्ही स्वीट्स देत नाही, तर घरचे स्वीट्स बनवून देतो जे हेल्दी असतात 2-3 आपले. दिवस खातील आरामात. सकाळी चहा बरोबर बटर टोस्ट खाण्यापेक्षा पोळ्या खातील. ओके. नमस्ते सर्वांना. तर आम्ही बघा तर रत्नागिरीला निघालेलो आहे. तर ही ट्रेन बघा किती सुंदर आहे. आता तुम्हाला बघा एक मस्त सिनरी दाखवतो. या गाडीचा कलर बघा कसला आहे. हा जो कलर आहे ना तसंच कलर आहे. गाडी एकदम मस्त आहे. गाडीची डिटेल मी थोड्या वेळाने तुम्हाला सर्वांना देतो. रत्नागिरीला पोहोचलो. चला, आलेत का? आले. 1 नंबर. कितीला पोहोचली गाडी? आणि लवकर पोचली, आज कंटाळा ना आला ना. ही आम्ही कितीला बसलो होतो? 5 वाजता बसलो आणि बरोबर 9:45 पोहोचली गाडी. म्हणजे संध्याकाळी तिकडे तर रात्री गावी. बरोबर. 5 आवर्स मध्ये फ्रॉम पनवेल. गाडीची डिटेल घरी जाऊन देऊया आपण. सामान बघा, 1 2 3 हे टॉवेल्स पण आणले, ते गिझर आणि सर्व आपलं प्लास्टिकचं जे सामान पाहिजे होतं ते. काजलचे आहेत नॉर्मल काजलचे नवीन कपडे. तर आम्ही बघा पोचलो. किती वाजले आहेत? 10:30 वाजले आहेत. आणि सर्वात जास्त वेलकम आमचं एकदम चांगल्या प्रकारे कोणी केला असेल तर आमच्या बुब्बूने केला आहे. तिन्ही बुब्बू आहेत ना. तिचा पाय पण बघा आता व्यवस्थित झालाय ना. बरा झालाय, टेकते पाय आता खाली. टेकते ना. चला बुब्बू आता खायला चला. बुब्बू आव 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 आव. त्यांना आवाज आला रिक्षाचा, ती लोक धावत आली. सगळे उठतील ना त्यांच्या घरात. हे बघ शेवटी बघ तिघांचे कसे मॅचिंग झाले. टिक टॉक टिक टॉक टिक टॉक टिक टॉक. बुब्बू आऊ. हे बघा तुम्हाला काय आहे. जा जा आधी दे जा. चला बाहेर बघा किती सुंदर वाटतं. बाहेर जा. इथे भाज्या बघा किती आणल्यात. आता 2 दिवस उपवास आहे ना. आता 2 दिवस उपवास कसला, आपल्याकडे येणाऱ्या माणसांचा उपवास आहे. व्हेजिटेरियन आहेत दोन्ही पण. ते त्याच्यासाठी बघा कांदे बटाटे किती आणले, फ्लावर आहे, कोबी आणलाय, रताळे आणले, कांदे बटाटे आणि हे माटाची भाजी, कोथिंबीर. हे फरसबी आणि घेवडा आहे ना. हो. हे किती किलो आहे? फरसबीज अर्धा किलो आहे, घेवडा पाव किलो आहे. अच्छा. हे काकडी, मिरची, लिंबू, वांगी आणि टोमॅटो. इथे ब्रेड आणलाय आणि दही. हो हे सर्व आपल्या पाहुण्यांसाठी आणलेलं आहे आणि आपल्यासाठी पण. हो. पण असं आणलेलं आहे आज. तिथे आपली स्वयंपाकीन बाई काय करते? फरसबीजची भाजी बनवते. फरसबीची भाजी कशी करते दाखव. कारण फरसबीची भाजी आहे ना कोणाकोणाला आवडत नाही. कोणाला आवडत नाही, कशाला आम्हाला आवडत नाही होती. आवडेल
चांगली हा. नीट बनवली तर आवडेल. काय ना, आधी मोहरी टाकली, नंतर पहिलं काय टाकलं तू? मोहरी टाकली. मोहरी तडतडल्यानंतर लसूण ठेचून टाकलाय. हा मग लसूण जरा ब्राऊन होऊ द्यायचा. मग कांदा आणि मिरची. हा हा, नंतर चांगलं परतवायचं. कांदा गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर फरसबीज टाकायची त्यात हा आणि अशी ढवळून घ्यायची अशी. आणि आता आपण खोबरं टाकणार आहे. हा म्हणजे आपली ओलं खोबऱ्याची खोबरं. भाजी. हा, ओलं खोबरं ना, हा ते टाकायचं म्हणजे भाजी चांगली होते. आता बघूया पप्पू आपला काय करतोय. पप्पू काय करतो? हा काय करतो तू? कधीपासून बसलाय? बुकिंग आलेत ना. दुसरा अभ्यास चालू झाला. अभ्यास पुरा नाही झालाय ना, आता परत दुसरा अभ्यास चालू झालाय. ते बुकिंगचे नावं, हा. त्यांच्या आयडी प्रूफची एंट्री, हा ॲडव्हान्स पेमेंट दिलेले आणि बॅलन्स पेमेंट किती आणि कोणत्या तारखेला बुकिंग आहे हे सगळं लिहिलं. हा. हे सगळं चालू आहे आता. आता म्हणजे बुकिंग कधी आहे तुझी? चालूच आहे. चालूच आहे ना. मग चालू झालं ज्यांचं जवळ येतं ना बुकिंग, त्यांना मग आम्ही विचारतो कॉल करून की तुम्हाला काय आवडतं काय ना. जसं आता एक बुकिंग आली आहे ना, ते म्हणले की आम्हाला चिकन नाही आवडत, चिकन मटन नाही आवडत, तर जे काय असणार ते व्हेज हा. असणार किंवा फिश थाली असणार. अच्छा. व्हेज आणि फिश मध्ये ते कॉम्बिनेशन मध्ये खाणार चिकन मटन नाही. नाही. चिकन मटन नाही, मग कोंबडी वडे कसे मिळणार त्यांना? कोंबडी वडे तर व्हेज आहे ना. हा, वडे वेज आहे, पण ते चिकन बरोबर खाल्ले जातात ना. फिशच्या साऱ्या बरोबर खातील. अच्छा.